लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। सानपाड़ा प्रभाग 30 में आनंद और उल्लास का पर्व होली पारंपरिक ढंग से मनाई गई। बीजेपी युवा नेता पांडुरंग आमले द्वारा आयोजित इस पारंपरिक होली कार्यक्रम में तमाम स्थानीय लोगों ने हिस्सा लिया और संगीत की धुन पर नाचते गाते हुए रंगोत्सव मनाया। कार्यक्रम में बीजेपी के जिला महामंत्री सतीश निगम खास तौर पर मौजूद रहे। इस अवसर पर युवा समाज सेवी पांडुरंग आमले और बीजेपी नेता सतीश निगम ने क्या कुछ कहा, आइए सुनाते हैं। होळीचा उत्सव हा एक प्रकारे वाईट प्रवृत्तींचा त्याग आणि तो त्याग केल्यानंतर जीवनामध्ये जो आनंद आपण प्राप्त करतो त्याचा एक प्रकारे प्रकटन करण्याचा हा कार्यक्रम आणि मग त्याला रंगाची जोड, पांडुरंग आवलेंसारखे उत्साही कार्यकर्ते, त्याला मग संगीताची जोड देणं, नाच गाणं, रंगाची उधळण, अशा प्रकारे हा कार्यक्रम जो आहे तो 2-3 दिवस सर्वत्र साजरा केला जातो। त्याबद्दल मी सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो। त्याचप्रमाणे सर्व सानपाडावासियांना या होळी, धुलीवंदन, रंगपंचमी, जे काय आपण म्हणू, या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। कोरोनाचे नियम शिथिल झाल्यानंतर आपल्याला आज हा धुलीवंदनाचा कार्यक्रम करण्याची संधी लाभली आहे आणि खरोखर सकाळी 8 वाजल्यापासून आज इथे लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, तसेच माझ्या महिला भगिनी यांनी या धुलीवंदनाचा आनंद घेतलेला आहे। मगातपासून इथे डीजेच्या तालावरती लहान मुलं ते ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आमच्या खरोखरच नाचत आहेत आणि कुठेतरी आपले हे सांस्कृतिक सण लुप्त होत चाललेले आहेत। काही ना काहीतरी कारणामुळे इथे आपल्यावरती या कारण आपल्या ज्या सणावरती बंधनं आलेली आहेत, परंतु आज कुठली बंधनं न जुमानता सगळ्यांनी ह्या सणाचा खूप आनंद घेतला, त्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार। ये जो होली का दिन है, सब हम एक हैं, ना हम हिंदू हैं, ना मुस्लिम हैं, ना सिख हैं, ना ईसाई हैं, सब एक हैं। और जो हमें सब काम कर रहे हैं, देश को उन्नति के लिए कर रहे हैं, ऐसा काम कोई करेगा नहीं। मैं चाहता हूँ भगवान उनको उन्नति दे और ऊपर लाए। हम सब ने मिल के यहाँ पे होली का सेलिब्रेशन किया, सब लोग मिल के आए और ये सेलिब्रेशन किया, वो सबसे ज़्यादा हमारे लिए अच्छा लगा, हमें अच्छा लगा, क्योंकि सब अलग अलग खेलते रहे, एक एक ग्रुप अलग अलग बटा रहे, यहाँ पे उनने सबको एक साथ लेके आए और सबको जोड़ा। तो सानपाड़ा के काफ़ी सारे लोग यहाँ पे इकट्ठे होके होली का त्यौहार मनाया, बहुत खुशी से एक दूसरे के साथ मिले, वो हमें बहुत अच्छा लगा। तो ये एक बहुत अच्छी शुरुआत थी, बहुत अच्छा लगा। जैसे नौ रंग होते तशा नौ रंगामध्ये प्रत्येक जन दिसत होता आणि त्या रंगामध्ये सगळे नाचून गाऊन दंग झाले होते आणि इतका आनंद लुटला त्यांनी की त्यांचा आनंद दुगणित झाला। त्या सगळ्यांनी म्हणून आम्ही होळीचा आनंद लुटला, याबद्दल त्यांचे खूप खूप आभार। इथून पुढे असेच त्यांनी कार्यक्रम आयोजित करावेत आणि आम्ही ते अगदी मनमोकळेपणाने आणि आनंदाने साजरे करू। ब्युरो रिपोर्ट, टीव्ही वन इंडिया।